चला तर आपण बनवूया गणपतीचे कानं. त्यासाठी मी लागणारं उनल घेतलेलं आहे, हे छोटं आणि मोठं, ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर. चला तर मग सुरू करूया. आपल्याला साखर घ्यायची आहे 18ची. साखरी झालेली आपली 17ची. आता आपल्याला इथून चालू करायचं आहे. खांब पूर्ण खांब करून घ्यायचे. पूर्ण राऊंड झालेला आहे आपला. आता आपल्याला इथून डबल राऊंड घ्यायचा आहे, म्हणजेच एका याच्यातून 2. पहा, याच्यातून 2 घ्यायचे आपल्याला. सिंगलचा राऊंड झालेला, डबलचा राऊंड चालू आहे. पूर्ण डबलचा राऊंड करून घेऊया. बघा, असे 2-2 घ्यायचे. चला तर करून घेऊया. आपला डबलचाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. बघा, अशा प्रकारे झाला. आता आपल्याला पुन्हा परत फिरून सिंगलचा राऊंड घ्यायचा. पूर्ण सिंगल खांब घ्यायचे. सिंगल खांब म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये एक टाकून घ्यायचा खांब. हे अशाप्रमाणे वाकडं व्हायला. पहा, तर सगळं टाकून घेऊया. पूर्ण इथून असं इथपर्यंत टाकून घेऊया. पूर्ण सिंगलचाही राऊंड झालेला आहे आपला. हे बघा, सिंगल डबल सिंगल. आता आपल्याला हा दोरा कट करून घेऊयात आणि इथं ग्रीन कलरचा बांधूया. आता आपल्याला परत फिरायचे बघा, आणि इथं आपल्याला आता मुख्य खांब घ्यायला चालू करायचं, म्हणजे डायरेक्ट 3 मधून. पूर्ण राऊंड घ्यायचा आता आपल्याला असा. अर्धा झालेला आहे. पूर्ण राऊंड झालेला आहे आपला. हे पहा, आता आपल्याला काना असं येईल. इथं आपण कट करून घेऊया. एक खांब घेते आणि कट करून घेऊया. हे बघा, अशाच प्रकारे आपण दुसराही कान तयार करूया. हे पहा. चला तर मग दुसरा कान तयार करते. हे पहा, दुसराही कान तयार केलेला आहे आपण. हे आपल्याला असे लावायचे आता. चला तर मग लावून घेऊया आपण गणपतीला. आता मी गणपती करून घेतलेला आहे. इथं लावून घेऊया आपण. बांधून घेते.
सटकत आहे बघा, थोडं अवघड जाते करायला. असं आपण बांधून घेऊया. आता असा कान तयार होईल मग बघा. आणि इकडून पण घेऊया. चला तर मग एक कान फिट करणं झालेलं आहे, दुसराही असंच करून घेऊया. दोन्ही कान फिट करणं झालेले आहेत आपले. हे बघा, हे असे आणि हे असे. आपल्याला इथं सोंड बसवायची. हे बघा, सोंड करून घेतलेली मी. आणि टोप, हे बघा, टोप पण करून घेतलेला. चला तर मग टोप करून घेऊया, बसून घेऊया. टोप असं लावून घेतलेला आहे मी.